गुरुजीमुळेच भाकरीचा चंद्र शोधता आला. कुणी म्हणायचं मास्तर, कुणी हौसेनं गुरुजी म्हणायचे, सर तुमच्या रूपात आम्हाला प्रत्यक्ष देवच दिसायचे. आई म्हणायची, पोरांनो गुरुजीचं सगळं ऐकत जा, चंदना सारख्या झिजणाऱ्या गुरुजींच्या नेहमीच ऋणात राहत जा. अंतःकरणातून गुरुजी एक एक शब्द शिकवायचे. धडपडताना चालताना आईसारखंच शरीराबरोबर मनालाही सावरायचे. सटवीने लिहिलं नशीब, पण गुरुजीनं आयुष्याचं सोनं केलं. काही न मागताच ओंझळीत न सरणारं दान दिलं. आई पाठवायची शाळेत, पण बाई आणि गुरुजी फुलांसारखंच जपायचे. छडीऐवजी हातावर प्रेमाचा श्रीगणेशाच लिहायचे. देव म्हणू तुम्हाला की शिक्षणाचा देवदूत म्हणावं काहीच कळत नाही, पण तुमच्याशिवाय शिक्षणाचा कल्पवृक्षच फुलणार नाही. तुम्ही होता गुरुजी, म्हणूनच जीवनात यशस्वी होता आलं. तुमच्यामुळेच घरट्यातल्या पिलांच्या पंखात कमालीचं बळ आलं. शब्दांना मिळाली शक्ती, तुमच्यामुळे प्रगतीचा कळस उंच गेला. शब्दांना मिळाली शक्ती, तुमच्यामुळे प्रगतीचा कळस उंच गेला. गुरुजी तुमच्यामुळेच आज भाकरीचा चंद्र शोधता आला. गुरुजी तुमच्यामुळेच आज. गुरुजीमुळेच भाकरीचा चंद्र शोधता आला. कुणी म्हणायचं मास्तर, कुणी हौसेनं गुरुजी म्हणायचे, सर तुमच्या रूपात आम्हाला प्रत्यक्ष देवच दिसायचे. आई म्हणायची, पोरांनो गुरुजीचं सगळं ऐकत जा, चंदना सारख्या झिजणाऱ्या गुरुजींच्या नेहमीच ऋणात राहत जा. अंतःकरणातून गुरुजी एक एक शब्द शिकवायचे. धडपडताना चालताना आईसारखंच शरीराबरोबर मनालाही सावरायचे. सटवीने लिहिलं नशीब, पण गुरुजीनं आयुष्याचं सोनं केलं. काही न मागताच ओंझळीत न सरणारं दान दिलं. आई पाठवायची शाळेत, पण बाई आणि गुरुजी फुलांसारखं